नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी जिजाबाई साहेबराव गोसावी, असिस्टंट प्रोफेसर इन केटीएचएम कॉलेज, डिपार्टमेंट ऑफ सोशियोलॉजी अँड अँथ्रोपोलॉजी. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका नवीन विषयाला सुरुवात करणार आहोत. कल्चर म्हणजे संस्कृती. तर संस्कृती म्हणजे काय, कल्चर म्हणजे नेमकं काय, तर हे आज आपण अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, कल्चरची व्याख्या एडवर्ड टायलर यांनी केलेली. कल्चर इज दॅट कॉम्प्लेक्स होल which include knowledge, belief, arts, laws, customs, and capabilities and habits acquired by man as the member of society. तर कल्चर म्हणजे संस्कृती म्हणजे नेमकं काय? कल्चर म्हणजे संस्कृती म्हणजे माणसाने अंगीकारले ज्ञान, त्याचा विश्वास, त्याच्या रूढी, परंपरा, त्याच्या अंगी असलेल्या त्याच्या सवयी, हे माणूस जे मिळवतो, हस्तांतरित करतो, त्याला एडवर्ड टायलर यांनी कल्चर म्हणजे संस्कृती म्हटलेले आहे. त्याच्यानंतर जर आपण दुसरी व्याख्या बघितली, दुसरी व्याख्या म्हणजे डेफिनेशन आपल्याला सांगता येईल. ब्रॉन्सिलॉव मॅलिनोव्स्की यांनी जी व्याख्या केलेली, हे एक मानववंशशास्त्रज्ञ होते. तर त्यांनी ही व्याख्या केलेली, त्यांच्या मतानुसार कल्चर ॲज द हँडीवर्क ऑफ मॅन अँड ॲज द मीडियम थ्रू ही अचीव हिज एंड्स. कल्चर म्हणजे माणसाने विणलेले किंवा माणसाने तयार केलेले तथ्य म्हणजे याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल की माणसाने दैनंदिन जीवनामध्ये जो अंगीकारतो त्याला आपण कल्चर म्हणतो. त्यानंतर आपल्याला सांगता येईल लिंटन यांनी सांगितलेली कल्चरची व्याख्या आपल्याला इथे सांगता येईल. अ कल्चर इज दॅट कन्फिगरेशन ऑफ लर्न बिहेवियर अँड रिझल्ट ऑफ learn behavior whose components elements are shared and transmitted by the member of a particular society. कल्चर म्हणजे लिंटन यांनी सांगितलेल्यानुसार आपण जर बघितलं तर कल्चर म्हणजे माणसाचे वर्तन, माणसाने दैनंदिन जीवनात ते वर्तन एका व्यक्तीचं कस्टम्स, रूढी, परंपरा ह्या दुसऱ्या व्यक्तीपर्यंत हस्तांतरित होतात, त्यालाच आपण कल्चर म्हणतो. ठीक आहे. तर याच्यानुसार जर आपण बघितलं तर संस्कृती ही प्रत्येक समाजानुसार वेगवेगळी असते. त्यानुसार जर आपण बघितलं तर संस्कृतीचं एक्झॅक्ट मिनिंग काय ते आपण इथे आता अभ्यासणार आहोत. मिनिंग ऑफ कल्चर. सो व्हॉट इज द एक्झॅक्ट मिनिंग ऑफ कल्चर? व्हॉट शुड वी हाऊ वी अंडरस्टँड कल्चर? ओके. सो कल्चर इज अ टर्म दॅट रेफर टू अ लार्ज अँड डायव्हर्स सेट ऑफ मोस्टली इंटिग्रेबल aspect of social life according to sociologists. Culture consists of values, beliefs, systems of language, communications, and practice that people share in common and that can be used as to be define them as the collective. Okay. So according to meaning of culture, we can say that the term culture is a diverse set which has various aspects of social lives. कल्चर, संस्कृती म्हणजे अशी आपण सांगता येईल की ज्याला जीवनाचे वेगवेगळे पैलू असतात. ठीक आहे. त्याच्यानुसार जर आपण बघितलं, कल्चर ही व्हॅल्यूज, बिलीफ्स, नॉर्म्स म्हणजे श्रद्धा, मूल्ये, त्याच्यानंतर आपली भाषा, आपण एकमेकांशी करत असलेले संभाषण, तर याच्यातून एक तयार होणारा सेट म्हणजे ज्याला आपण कल्चर म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानुसार जर आपण बघितलं की माणूस हा समाजशील प्राणी आहे, त्यानुसार जर आपण सांगता येईल की माणसाच्या जीवनामध्ये कल्चरचं, संस्कृतीचं नेमकं महत्व काय सांगता येईल आपल्याला. व्हॉट इज द रोल ऑफ कल्चर इन डेली लाईफ ऑफ ह्युमन बीइंग? सो वी विल लर्न अबाउट दॅट. ओके. सो कल्चर इज रेफर टू अ सिम्बॉल्स, लँग्वेज, बिलीफ्स, व्हॅल्यूज अँड आर्टिफॅक्ट दॅट आर द पार्ट ऑफ एनी सोसायटी. बिकॉज कल्चर इन्फ्लुएन्स पीपल्स बिलीफ अँड बिहेवियर, कल्चर इज द की कन्सेप्ट अ सोशियोलॉजिकल पर्स्पेक्टिव्ह. तर माणसाच्या जीवनाला, दैनंदिन जीवनाला एक वळण देण्याचं काम, माणसाला एक साचेबद्ध करण्याचं काम हे कल्चर करत असते. तर त्यानुसार आपल्याला इथे कल्चरचा रोल सांगता येईल. ठीक आहे. व्यक्तीच्या जीवनामध्ये व्यक्ती विकास, व्यक्तीची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हे करण्याचं काम हे कल्चर करत असते. तर त्यानुसार बघितलं तर आपल्याला सांगता येईल की इम्पॉर्टन्स ऑफ कल्चर. सो व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ कल्चर? Okay, so we will learn about that. Culture is a reflection of a community or nation. Culture is that thing which is the reflection. There is the reflection of culture of particular nation, particular state, particular district. Okay,
This mark as the culture as the vital and important role determine factor how the community react. So culture is that factor, that component, because of that we can understand, we can see that the impact of the culture on the every society. So according to that we can say that the culture is the different according to society to society. Culture play a major role in the lives of everyone in the society. So culture is that factor which play important role in every person's life, in every society's life. Culture give you a sense of belonging, especially when everyone speak the same language. Okay, according to that the culture is the if the group has same language, there is the culture is the specially, that is the belonging to sense. According to that same language. According to that we can say that there are some types of culture. So there are two types of culture. So which are the two types of culture? One is the material and second is the non material culture. तर त्यानुसार जर आपण बघितले तर संस्कृतीचे प्रकार येतात. ठीक आहे, संस्कृतीचे दोन प्रकार सांगता येतील आपल्याला, एक भौतिक संस्कृती आणि एक अभौतिक संस्कृती. तर भौतिक संस्कृती आणि अभौतिक संस्कृती म्हणजे काय? तर भौतिक संस्कृती म्हणजे अशी संस्कृती जी आपण डोळ्यांनी बघू शकतो. ठीक आहे, इरावती कर्वे जर आपण बघितले तर त्यांनी सांगितलेली माणसाने रचलेली मनोमय सृष्टी म्हणजे अभौतिक संस्कृती. ठीक आहे, तर त्यानुसार जर आपण बघितले तर कल्चर ऍबस्ट्रॅक्ट अँड कॉन्क्रीट, त्याच्यानुसार जर आपण बघितले तर त्यात आपल्याला मटेरियल कल्चर म्हणजे काय? ज्याच्यामध्ये मानवाने ज्या घटकांची निर्मिती केलेली, तर त्याला आपण म्हणतो मटेरियल कल्चर. Concrete culture. So what is the concrete culture? According to types of culture, there are two types. First is the material culture and second is the non-material culture. Material culture is that culture that we can see, we can visualize, that we can say. According to that we can say any bungalow, any car. Okay, so these are the material culture. And what are the non-material culture? Non-material culture are those culture which we can realize but we cannot touch. Okay, so that here we can include that there is the symbols, attitude, anger, happiness, isn't it? Belief, art forms. So all these are non-material culture. And material culture is food, whatever dress we wear, that dress, ornaments, jewelry, house, automobiles. So these are material culture. So भौतिक आणि अभौतिक संस्कृती. भौतिक संस्कृती म्हणजे जी मानवाने निर्माण केलेली. ठीक आहे, जर आपण बघितलं तर भौतिक संस्कृतीमध्ये आपण असं म्हणू शकू का की डोंगर, दर्या यांना आपण भौतिक संस्कृती म्हणू शकू का? नाही, कारण ती मानवाने निर्माण केलेली नाही. ठीक आहे, पण ह्याच डोंगर दर्यांमध्ये मानवाने रस्ते निर्माण केले, रेल्वे मार्ग निर्माण केले, तर याला आपण मानव निर्मित संस्कृती म्हणू शकू. ठीक आहे, आणि नॉन मटेरियल म्हणजे अभौतिक संस्कृती म्हणजे काय? तर माणसाचे असलेला एखाद्या गोष्टीवर असलेली त्याची श्रद्धा, त्याचा विश्वास, त्याचा राग, त्याचा आनंद, त्याचं ज्ञान. ठीक आहे, तर ह्या गोष्टी आपण अभौतिक संस्कृतीमध्ये आपण यांना सांगतो. तर भौतिक संस्कृती आणि अभौतिक संस्कृती यांच्यामध्ये काय होतं? यांच्यामध्ये भौतिक संस्कृती ही वेगाने त्याचा विकास होत जातो, पण अभौतिक संस्कृतीचा वेगाने विकास होत नाही. ठीक आहे, जर आपण बघितलं की भौतिक संस्कृती याच्यामध्ये आपण बघू की तंत्रज्ञान, त्यात कम्प्युटर, सॉफ्टवेअर वेगवेगळे. त्याच्यानुसार जर आपण बघितलं तर कम्प्युटर आज तंत्रज्ञानाचं युग आपण म्हणतोय. मानवाने निर्माण केलेल्या वेगवेगळ्या वस्तूंच्या आधारे मानव आज प्रगतिशील मार्गावर आहे. ठीक आहे, पण अभौतिक संस्कृतीचं काय? तर अभौतिक संस्कृती ही तिचा विकास होण्यासाठी भौतिक संस्कृतीच्या मानाने आधी कालखंड जावा लागतो. तर भौतिक संस्कृती ही वेगाने विकसित होते आणि अभौतिक संस्कृती ही हळूहळू विकसित होते. आणि यांच्यामध्ये जो गॅप येतो, तर यांच्यामध्ये जो गॅप येतो त्याला आपण म्हणतो कल्चरल पाश्चरायझेशन. ओके, तर त्याच्यानुसार जर आपण बघितलं तर ही व्याख्या केलेली अकबर निमकॉफ यांनी. तर त्यानुसार जर आपण सांगता येईल तर इथे आपण टाइप्स ऑफ कल्चर बघितले. त्याच्यानंतर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कल्चर. सो व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कल्चर? काय सांगता येईल आपल्याला? संस्कृतीचे वैशिष्ट्य नेमके कोणते सांगता येईल? तर त्यात आपल्याला पहिलं वैशिष्ट्य सांगता येईल कल्चर इज अ लर्न बिहेवियर. ठीक आहे, कल्चर संस्कृती ही आपल्याला आपल्या वर्तनातून हस्तांतरित करता येते, संपादित करावे लागते. जर याच्यानुसार जर आपण बघितलं तर
आपण जेव्हा जन्माला येतो त्यावेळेस माणसाला काही माहिती नसतं की संस्कृती म्हणजे काय. तर माणूस हा हळूहळू ज्यावेळेस मूल जन्माला येतं त्यावेळेस तो सगळ्यात पहिले संस्कृती ही स्वीकारत असतो, ती आपल्या आई वडिलांकडनं. ठीक आहे. त्याच्यानंतर कुटुंबातील सभासदांकडनं, सदस्यांकडनं, त्यानंतर औपचारिकरित्या ही संस्कृती स्वीकारली जाते, ती शाळेतून, महाविद्यालयातून. तर ही ह्यानुसार जर आपण बघितलं, कल्चर इज द लर्न बिहेवियर. संस्कृती ही काय, तर माणसाच्या वर्तनातून मिळणारी एक हस्तांतरित होणारी एक घटक आहे. ठीक आहे. त्यानंतर जर आपण बघितलं, कल्चर इज अ ट्रान्सफरेबल. How we can say that culture is transferable? We can say that culture transfer from one community to another community, from one person to another person, from one state or from one nation to another state or nation. Okay. तर त्याच्यानुसार जर आपण बघितलं, एखादी संस्कृती ही ट्रान्सफरेबल आहे. त्याच्यानुसार जर आपण बघितलं की आज आपण जर आपण बघितलं, पाश्चिमात्य संस्कृती आपण बघितली. ठीक आहे. ती संस्कृती तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कुठेतरी आज आपल्या समाजामध्ये येते. जर आपण आज बघितलं की आपण जे जे ज्वेलरी परिधान करतो किंवा जे फॅशनच्या याच्याने जो पेहराव आपण वापरतोय, तर ते आपल्याकडे कुठून आले? पाश्चिमात्य देशांकडनं आलेले. याच्यानुसार काय आपण सांगू शकतो की पाश्चिमात्य देशाकडे असणारे जे कल्चर आहे त्यांचं, त्यांची संस्कृती, ती आपल्याकडे कुठेतरी हस्तांतरित होते. ठीक आहे. याच्यानुसार जर आपण बघितलं की पूर्वीपासून जर जसं आपण बघितलं की आपले पूर्वीचे ग्रंथ, परंपरा, रामायण यांच्यानुसार जर आपण बघितलं की ही आपली भारतीय संस्कृती होती, जी आपण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित होत आहे. ठीक आहे. आणि संस्कृती माध्यम यांचं माध्यम काय, संस्कृती हस्तांतराचं माध्यम काय, तर याच्यात आपले जे आजी असेल, आपले आजोबा असतील, त्यांच्याकडून वारसा हक्काने आपल्याला कुठेतरी संस्कृती ही हस्तांतरित होताना आपल्याला दिसते. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण सांगू शकतो की तिसरा वैशिष्ट्य संस्कृतीचं आपण सांगू शकतो, कल्चर इज चेंजेबल. संस्कृती ही जे बदलते स्वरूप, हे आपल्याला इथे वैशिष्ट्य सांगता येईल. तर संस्कृतीचं बदलतं स्वरूप याच्यात आपल्याला काय सांगता येईल, संस्कृती ज्यावेळेस निर्माण होते त्यावेळेस संस्कृती ही हळूहळू काळाच्या ओघात संस्कृती ही बदलत जाते. जर आपण पूर्वी बघितलं की आपल्या भारतीय संस्कृतीनुसार जर आपण बघितलं की धोतर आणि कुर्ता हे पुरुष आपल्या संस्कृतीमध्ये घालायचे. ठीक आहे. परंतु आज काय झालेलं आहे, आज आपण पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण केलेलं आहे. आज आपल्याला पेहरावामध्ये पॅन्ट शर्ट आपण म्हणतो, तर त्यात आपलं बदल दिसून येतोय. आज आपल्याला पूर्वीच्या काळी असणारी आपली संस्कृती, आपला पेहराव आज आपण वेगळ्या पद्धतीने वेअर करतोय. ठीक आहे. तर हे काय झालं, हा कुठेतरी आज चेंज झालेला आहे, हा कुठेतरी आज आपल्याला बदल दिसायला लागले. त्यानुसार जर आपण बघितलं की पूर्वी आपली ग्रीक संस्कृती होती, त्यानंतर भारतीय संस्कृती होती, रोमन संस्कृती होती, पण ह्या संस्कृतीमध्ये कुठेतरी आज आपल्याला बदल होताना दिसते. तर हा बदल म्हणजे काय, तर याच्यानुसार आपण सांगू शकतो कल्चर इज चेंजेबल. ओके. सो देअर इज द नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कल्चर. कल्चर सॅटिस्फाईड ह्युमन नीड्स. तर संस्कृती असते ती मानवाच्या गरजा पूर्ण करण्याचे काम करत असते. त्याच्यामुळे हे एक आपल्याला वैशिष्ट्य सांगता येईल. तर मानवाच्या गरजा पूर्ण करण्याचं काम ही संस्कृती करत असते. तर कशा प्रकारे पूर्ण करण्याचं काम ही संस्कृती करत असते, जर आपण बघितलं तर आपल्या संस्कृतीनुसार आपली धर्मसंस्था, विविध संस्थांची निर्मिती होते. धर्मसंस्था झाली, विवाह संस्था झाली, कुटुंब संस्था झाली, शिक्षण संस्था झाली. तर अशा संस्थांमधून मानवाला वेगवेगळ्या मानवाच्या गरजा पूर्ण करण्याचं काम हे कोण करत असतं, संस्कृती करत असते. ठीक आहे. त्याच्यानुसार जर आपण बघितलं तर पुढचं वैशिष्ट्य आपल्याला संस्कृतीचं सांगता येईल, कल्चर इज आयडियल. प्रत्येक संस्कृती ही आयडियल असते, आदर्शात्मक असते. ठीक आहे. म्हणजे संस्कृती ही आदर्शात्मक असते. तर हाऊ द कल्चर इज द आयडियल, अकॉर्डिंग टू दॅट इफ वी सी रामायण, दॅट रामा वॉज आयडियल. ओके. राम होतं ते एक आयडियल होते, आपल्यासाठी एक आयडियल व्यक्तिमत्व होते. आजही आपण त्यांचं आचरण, त्यांचे विचार आजही आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर जर आपण बघितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघितले, महात्मा गांधी बघितले, तर त्यांची विचारश्रेणी ही आज आपण अंगीकारण्याचं काम करतो. त्याच्यानुसार प्रत्येकाला आपली संस्कृती ही आयडियल वाटते. ठीक आहे. जर प्रत्येकाला आपली संस्कृती आयडियल वाटते, परंतु आपल्या संस्कृतीनुसार जर आपण एखादी काम केलं नाही किंवा वर्तन केलं नाही, तर समाजामध्ये त्या व्यक्तीला दंडात्मक कारवाई त्या व्यक्तीवर केली जाते. ठीक आहे. तर त्यानुसार जर आपण बघितलं, कल्चर इज द आयडियल, दॅट इज द
fifth characteristics of culture. After that we can say that there is a sixth characteristics of culture is adaptive. संस्कृती ही अडॅप्टिव्ह असते. तर संस्कृती ही कशा प्रकारे अडॅप्टिव्ह असते, कारण ती आपण स्वीकारतो. अडॅप्टिव्ह म्हणजे स्वीकारतो, ठीक आहे. तर संस्कृती ही आपण स्वीकारतो. तर आपल्या पूर्वजांपासून चालत आलेली संस्कृती ही आपण वर्षानुवर्ष जपतो. वर्षानुवर्ष ही संस्कृती आपल्या जीवनामध्ये कुठेतरी सामील होत असते, ठीक आहे. तर त्याच्यानुसार जर आपण बघितलं, कल्चर इज अडॅप्टिव्ह. आफ्टर दॅट वी कॅन से दॅट देर इज द सेवन्थ कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कल्चर. Culture has its own existence, or culture is the impersonal. Okay, so we can say that culture is impersonal. Single human being cannot say or cannot blame that one is the my culture and I will follow that. No one will be follow this culture. This culture is possess of me. Okay, no one says that. Why? Because culture is socialized. Culture is existence and culture is the impersonal. Okay, जर आपण कल्चर जर बघितलं तर कल्चरचं एक्झिस्टन्स ती एक व्यक्तिनिरपेक्ष असते. जर व्यक्तिनिरपेक्ष म्हणजे काय, तर एखाद्या जरी आपण बघितलं, एखाद्या व्यक्तीने जरी संस्कृतीची निर्मिती केलेली असली, माणसांनी जरी संस्कृतीची निर्मिती केलेली असली, तरी देखील असं कोणीही म्हणू शकत नाही की संस्कृती ही माझ्या स्वतःची आहे, असं म्हणू शकत नाही. संस्कृती ही समाजाची असते, ठीक आहे. त्यामुळे कोणीही त्याच्यावर ब्लेम करू शकत नाही की हे माझं कल्चर आहे, हे आमचं कल्चर आहे, हे आपलं कल्चर आहे, असंच आपण म्हणतो. याच्यानुसार जर आपण बघितलं, culture has its own existence and culture is impersonal. Okay, after that there is the eight characteristics of culture is that culture is a man made. जर आपण बघितलं की आपण समाजात राहताना आपण आज प्राणी बघतो, तर प्राणी आणि माणूस यांच्यामध्ये जर आपण फरक बघितला तर आपल्याला फरक कुठे दिसून येतो, माणसात आणि प्राण्यांमध्ये आपल्याला फरक दिसून येतो, ठीक आहे. तर कशा प्रकारे फरक दिसून येतो, जर आपण बघितलं की मानवाने संस्कृती बनवली, मानव संस्कृतीचं कुठेतरी स्वीकारत असतो, संस्कृतीनुसार मानव वागत असतो. जर आपण बघितलं, आज आपण एखाद्या परदेशात गेलो, एखाद्या देशात गेलो आणि तिथे जर आपण बघितलं तर तिथे आपण म्हणतो की ही आमची भारतीय संस्कृती, ठीक आहे. तर एखादी बाहेरील देशातून येणारी व्यक्ती जेव्हा आपण बघतो, तेव्हा ती व्यक्ती आपण म्हणतो की आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा आदर तिथे करणे, मोठ्यांचा मान राखणे, या सगळ्या गोष्टी आपल्याला कशामुळे माहिती, कारण ही आपली भारतीय संस्कृती, ठीक आहे. तर याच्यानुसार जर बघितलं तर कल्चर इज मॅनमेड. कल्चर ही मानवाने बनवलेली असते, ठीक आहे. त्याच्यानुसार नंतर आपण सांगू शकतो कल्चर इज द ऍबस्ट्रॅक्ट अँड सिम्बॉलिक. प्रत्येक संस्कृतीचा, प्रत्येक कल्चरचा एक ऍबस्ट्रॅक्ट असते आणि तिचं एक सिम्बॉलिक प्रतिकात्मक असते. संस्कृती ही प्रतिकात्मक असते, ठीक आहे. जसं की आपण बघितलं की एखाद्या घरात आनंदाचं वातावरण असेल तर सिम्बॉलिक म्हणून त्या घराच्या बाहेर तोरण लावले जातात. म्हणजे काय, तर आनंदाचं वातावरण आहे. एखाद्या घरामध्ये एखादी शोक झालं असेल तर त्या ठिकाणी आपण आनंद साजरी नाही करत, ठीक आहे. तर त्या ठिकाणी आपण काय करतो, त्या ठिकाणी आपण पांढरे वस्त्र परिधान करून जातो. हे आपल्या संस्कृतीचं सिम्बॉलिक आहे. जर याच्यानुसार जर बघितलं, कल्चर इज द ऍबस्ट्रॅक्ट अँड सिम्बॉलिक. त्यानंतर आपण सांगू शकतो कल्चर इज सेपरेबल स्प्रेड. ओके, सो कल्चर एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे कल्चरचं संक्रमण होत असतं. जर आपण बघितलं, कल्चर ही एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित होत असते. त्याच्यानुसार आपण सांगू शकतो की आपल्या पूर्वजांकडून आलेला संस्कृतीचा वारसा हा पिढ्यानपिढ्या आपण जपत असतो. परंतु हा वारसा जपताना संस्कृतीमध्ये कुठेतरी आपल्याला बदल झालेला दिसतो. पण हा बदल पूर्णतः अचानक होत नाही, ठीक आहे. आणि हा बदल जरी होत असला तरी आपण मागची जी आपली संस्कृती ही सोबत घेऊन जातो. त्यामुळे संचयशील असते संस्कृती ही, म्हणून संचयशील असते. त्यानंतर आपल्याला सांगता येईल की इंडिव्हिज्युअल हॅव टू लर्न कल्चर. प्रत्येक जण व्यक्ती परत्वे संस्कृती ही शिकत असतो, ठीक आहे. जसं आपण जर बघितलं की आपल्या सगळ्यात पहिले एखादी मूल जेव्हा संस्कृती शिकतं ते त्याच्या आई वडिलांकडून शिकतं, नंतर घरातील सदांकडनं शिकतं आणि त्यानंतर औपचारिक संस्कृती शिकण्याचं जर स्थान आपण बघितलं तर ते महाविद्यालय, शाळा ही असू शकते, ठीक आहे. त्याच्यानुसार जर आपण बघितलं ते आपली पुढची कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कल्चर इज दॅट कल्चर फंक्शन फॉर पीपल डिसिप्लिनिंग पर्सनॅलिटीज. संस्कृती ही असते ही माणसांच्या आदर्श वर्तनामध्ये कुठेतरी व्यक्तीचं वर्तन, व्यक्तीची
व्यक्ती विकास घडवण्याचं काम हे संस्कृती करत असते. ठीक आहे. एखाद्या व्यक्तीचा विकास करणं, त्या व्यक्तीला त्याची पर्सनॅलिटी डेव्हलप करणं हे काम संस्कृती ही करत असते. त्याच्यानंतर आपण सांगू शकतो की एलिमेंट्स ऑफ कल्चर. सो व्हॉट आर द एलिमेंट्स ऑफ कल्चर? There are 6 elements of culture. First is the knowledge. First is the knowledge. We can get knowledge from the culture. Okay. We can get knowledge of our culture. आपण जर नॉलेज बघितलं की ज्ञान हे संस्कृतीचा एक सगळ्यात पहिला घटक आपल्याला सांगता येईल की ज्ञान. ज्ञानानुसार जर आपण बघितलं की संस्कृती ही आपल्याला शिकावी लागते, ती आपल्याला जन्मतः प्राप्त होत नाही. संस्कृतीचं ज्ञान आपल्याला वेगवेगळ्या घटकातून मिळवावं लागतं. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला सांगता येईल की बिलीफ, श्रद्धा. तर संस्कृतीचं दुसरं घटक आपल्याला सांगता येईल बिलीफ. श्रद्धा म्हणजे काय? तर संस्कृती एखाद्या जर आपण बघितलं की एखाद्या समाजाचा अग्निदेवतेवर विश्वास असेल किंवा एखाद्या समाजाचा एखादी धातूच्या मूर्तीची पूजा करत असेल किंवा दगडाची देव म्हणून पूजा करत असेल, तर त्या समाजाची असलेला श्रद्धा, त्या समाजाचा असलेला विश्वास हा संस्कृतीचा घटक म्हणून इथे आपण सामावून घेत असतो. त्याच्यानंतर नॉर्म्स. नॉर्म्स म्हणजे काय? नियम. तर नियमाने ज्या वेळेस एखादी व्यक्ती ही संस्कृती फॉलो करते, त्यावेळेस त्या व्यक्तीला समाजामध्ये राहत असताना आपली संस्कृती ही अंगीकारावी लागते आणि विशिष्ट नियम हे आपल्या संस्कृतीने विशिष्ट नियम घालून दिलेले असतात. जसं की आपण बघितलं की मोठ्यांचा आदर करावा, त्याच्यानंतर एखादी गुन्हा करू नये किंवा एखादी व्यक्ती जर चुकीचं वर्तन करत असेल तर त्या व्यक्तीला समाज बहिष्कृत करतो, आपल्या समाजापासून बडतर्फ केलं जातं, तडीपार केलं जातं. ठीक आहे. तर हे आपल्या संस्कृतीत बसत नाही. तर आपल्या प्रत्येक संस्कृतीचे काही आदर्श नियम असतात आणि त्यानुसार प्रत्येक व्यक्तीने आचरण करावे असा समाजामध्ये अपेक्षा असते. ठीक आहे. त्यानंतर जर आपण सांगू शकलो तर आपल्याला सांगता येईल व्हॅल्यूज. तर सहिष्णुता, समता, लोकशाही, तर असे मूल्य जोपासण्याचं काम हे संस्कृतीद्वारे होत असतं. त्यानंतर पुढचा घटक जर आपण बघितला एलिमेंट्स ऑफ कल्चर मध्ये आपल्या येतात इन्स्टिट्यूशन. सो व्हॉट इज द इन्स्टिट्यूशन? दे आर फॅमिली इन्स्टिट्यूशन, मॅरेज इन्स्टिट्यूशन, रिलीजियस इन्स्टिट्यूशन, एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन. ओके. अकॉर्डिंग टू दॅट कल्चर इज अ स्प्रेड फ्रॉम दी व्हेरियस टाइप्स ऑफ इन्स्टिट्यूशन्स. ओके. त्यानंतर आपण सांगू की सिम्बॉल्स. सिम्बॉल्स मध्ये जर आपण संस्कृतीचा घटक म्हणून सिम्बॉल्स घेतले तर त्याच्यामध्ये आपल्याला 2 भाग सांगता येतील. पहिलं म्हणजे चिन्ह आणि दुसरे म्हणजे प्रतीके. तर चिन्हे आणि प्रतीके याच्यामध्ये आपल्याला काय सांगता येईल? चिन्ह म्हणजे एखाद्या घटकाचं साईन असतं. जसं की आपण रस्ता क्रॉस करताना ज्यावेळेस आपण ग्रीन सिग्नल लागतो त्यावेळेस गाडी जाते. ठीक आहे. रस्ता क्रॉस हा झेब्रा क्रॉसिंग वरूनच करावा. तर हे पर्टिक्युलर चिन्ह दिलेले आहे. रेड सिग्नल लागला म्हणजे स्टॉप. तर हे पर्टिक्युलर चिन्ह दिलेले. आणि प्रतीक म्हणजे काय? तर आभाळ असं दाटून आलं तर त्यावेळेस आपण भाकीत बांधतो की पाऊस येईल किंवा रस्ता जर आपल्याला ओला झालेला दिसेल तर आपण म्हणतो की इथे पाऊस पडून गेलेला आहे. तर हे प्रतीक आपल्याला सांगता येईल. ठीक आहे. तर त्यानुसार जर आपण बघितलं तर एलिमेंट्स ऑफ कल्चर आर 6. फर्स्ट इज द नॉलेज, सेकंड इज द बिलीफ, थर्ड इज नॉर्म, फोर्थ इज व्हॅल्यूज, फिफ्थ इज इन्स्टिट्यूशन्स अँड सिक्स्थ इज सिम्बॉल. तर हे संस्कृतीचे घटक आपल्याला इथे सांगता येतील. ठीक आहे. तर यानुसार आपण संस्कृती हा घटक बघितला. थँक्यू.